आज आपण करणार आहोत चुलीवरचं वांग्याचं भरीत। त्याच्यासाठी मी घेतलेली साहित्य आहे, ही वांगी घेतलेली आहेत मी। फोडणीसाठी राई, लसूण, लाल तिखट, तेल, चवीसाठी मीठ घेतलेलं आहे आणि लसूण चटणी घेतलेली आहे आणि थोडंसं लिंबूची फोड घेतलेली आहे। आता ही वांगी आपण चांगल्या प्रकारे भाजून घेणार आहोत चुलीवर। आणि गॅसवर कधी अशी वांगी भाजून घ्यायची नाही, कारण गॅसचा तो जो वायू येतो तो केमिकल युक्त असतो आणि त्याने वेगवेगळ्या प्रकारचे आजार होतात। त्यामुळे वांगी जर अशी भाजायची असते तर चुलीवरच भाजायची। काही काही लोक पापड पण गॅसवर भाजतात, पण ते चुकीचं आहे, ते आरोग्याच्या दृष्टीने ते घातक आहे। चुलीवर भाजलेली कोणतीही आरोग्यासाठी चांगली असते, पण गॅसवर कधीच चुकून अशी वांगी किंवा पापड भाजू नये। थोडी परतून घेऊया आता, एका साईडने भाजलेली आहे। ही आमच्या परड्यातली वांगी आहेत। 10 वांगी होती, त्यातली 7 वांगी वांडराने खाऊन टाकली। आता 3 राहिली, ती मिळाली, त्याच्यात आम्ही वांग्याचं भरीत करत आहोत चुलीवरचं। सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी वांगी असतात ही 4 साईडने व्यवस्थित भाजून घ्यायची। काही काही ठिकाणी असं कच्चं अर्ध कच्चं ठेवायचं नाही, त्यामुळे कसं भाजीची चव सगळी बिघडून जाते। व्यवस्थित 4 साईडने चुलीवर अशी परतून घ्यायची आगीमध्ये।
अशा प्रकारे आपली वांगी चांगल्या प्रकारे भाजून झालेली आहे. आता ही वांगी आपण थोडी थंड व्हायला द्यायची. आता हे वांगी थंड झाली आहेत. आता प्रथम आपण त्याची साल काढून घेऊया. अलगद अलगद साल काढायची अशी. ती पटापट येते आता, कारण ती चांगली भाजलेली आहे. आणि तवा आपण चुलीवर तापत ठेवला आहे, तो चांगल्या प्रकारे तापवून घ्यायचा. अशा प्रकारे आपली वांग्याची साली काढून झालेली आहेत. तवा तापलाय. आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. आता त्यामध्ये आपण थोडीशी राई टाकून घेणार. थोडीशी लसूण टाकायची. चांगलं ढवळून घ्यायचं. आता आपण त्यामध्ये थोडं लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. चांगलं ढवळून घ्यायचं. आता ठेचलेलं वांग आहे ते त्या मिश्रणात मिक्स करून घ्यायचं आणि चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं. त्यामध्ये आता आपण चवीपुरती मीठ टाकायचं आहे. आणि ते मीठ चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं. कांदा लसूण मसाला आपण त्यामध्ये थोडा मिक्स करायचा आणि चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं.
अशा प्रकारे आपलं चुलीवरचं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. ते आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.